ते बरे हा दिसत आयज मुगे कोडे बरे जातले ए आय जायचं ना आपल्याला ए हो लुईस कितकोत रे घोरे येता नुसतं लावायचा या गटाऱ्यातून किती लावायला रे अरे तो ठीक नाही सांगता आम्हाला मागण्या चालली मी टाकाय म्हणून या रे किती रे आती या रे ये मध्ये ये मुगे सत्री किती रे ती अरे मेरी चाय जरा कुठे चायना चे मर रे कुठे मर जा ये पीएम का विदोर येता किती बुडा मेरी चायनाची सत्री काय ती इंगर चाइना सा सत्री आली बरी आती है कोरोना भी गेलेला सत्री बारा मास्क करे निघाले मास्क करे तुम्ही फाईन मार पाहिजे का फाईन मार पोलिसा फोन मारतो पोलिसा असा साहेब असा काल मारी ते आता गायला लोक कोरोना येतो गायला लॉकडाऊन झालो मास्क गरजेचे होय होय हा पण तुम्ही गोरो पाहिला होय लोक कोरोना हे जाता तळबळ येतात तिंगा कोरोना लागो मत जाण मरे तू हा. आणि आता पोलिस स्ट्रिक्ट केला मास्क गरजेचे मास्क घालण्याला 100 रुपये चालू येते हेल्मेट ना आले आता मास्क घालून तो जाय आता कोरोना लागो कळणार आज चल घरात अरे बाबा बरो वयतो हिंग गरो पाहिला ना रे हांव मातशें गरयत रे मातशें गरयत रे मातशें 5 मिनिट गरयता 5 मिनिट मारे 5 मिनिट मारे 5 मिनिटां हा चल मातशें गरयता गोरे गोरे गरयता हांव चोय तुका कित लागत ते लागल्या तू बरो. सांगता ना रे बांगडे बी लागताय म्हणून बांगडे लागल्या बरो. बांगडे लागल्या बरो काढ बरे बेगीन काढ बरे दुसऱ्या कू अरे बाबा राव रे लागता रे मातशें राव रे केन्ना रे ते अरे लागता रे कित्या बिला अरे कोण ओट्टा अरे बेगीन अरे दोन मोठी कोण लागला दिसता अरे आम ओल्टी भाषेत केदो नुसतं लागलो दिसता मार्ग्या नुसते मग सारख्या ओढ आपयता ते भाषेला इसोड लागलो काय सा बरे तुका रे सारखं मार लागले मला घालिंग आवय नाही किथे पेडा आहे मग सारख्या तू अरे हाल हेडवान दापाले आवय आज बरे जातो मग आज जेवणा परत जेवणा आहे आमगे राहायचा तुगे जेवणा पडा मग हाल गेमा आता सगळ्यांना वाटून हाय रे गेमा आधी स्टेडियमाचे फाताडा गेम हा आणि हे बँड मोल्ट आहे तुम्ही आता अरे हा बिनाक तू प्लास्टर दिसला त्याच्या कोणती मारायचं होय तुमच्याचं होय दिसता तो बँडा मार मोबाचं होय आज बरे जाताले एका जरा हिंग सकाळ सदरे छत्री खबर गणा माड मोड जातलो आणि गोरेता आणि काय गोरेता आणि गोरेता आणि काढ्या रे मोठ्या काटा आहे मोठ्या मरे आणको बँड मोड आणि किती मोड घालते मुगाले खाली गेमी होतो रे माझा ते किती राहत बरे गुरु पाक गायडर लायता आहे कडेता Oh my God!